बघितलं का माझ्याकडे हे काय भजी नाहीयेत, हे अंडा पकोडा आहे। आता आमचा अंडा पकोडा केवढा भारी आणि मस्त झालाय। मग आता अगदीच खावंसं वाटतंय। वाव, केवढा भारी गरम गरम। तर आपण खाऊयात। एवढ्या आमचे अंडा पकोडे खूप यमी आहेत। तुम्हाला बघितली का आमची अंडा पकोड्याची रेसिपी? आपण अंडी उकडायला ठेवलेली आहेत, पण अंडी उकडल्यानंतर त्याला चिरा पडला ना अंड्याला, तर समजायचं की अंडं चांगलं उकडले। आपण इथे बघू शकतो की अंड्याची सालं किती छान निघालेली आहेत आणि अगदी अंडी अख्खी निघालीत, म्हणजे अंडा पकोडा आपल्याला छान करता येईल। आपण आता ह्याचे प्रत्येक अंड्याचे 4 तुकडे करून घेतलेले आहेत। अशा प्रकारे प्रत्येक अंड्याचे 4 काप करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला अंडा पकोडा करायला एकसारखा आकार मिळेल। यासाठी आपण आता बॅटर भिजवायचे, म्हणजे आपल्याला पीठ भिजवलं ना, बेसन पीठ इथे वापरलेलं आहे मी। यात मीठ घेतलेलं आहे चवीनुसार। याच्यात आपण थोडीशी चिमूटभर हळद टाकणार आहे। चिमूटभर हळदीने त्याला एक छान रंग येतो, पण जास्त हळद टाकली तर काळपट रंग येतो, त्यामुळे अगदी चिमूटभर हळद टाकायची आहे। याच्यामध्ये आपण लाल तिखट वापरणार आहे। लाल तिखटने त्याला एक टेस्ट खूप छान येते। हे काश्मीरी तिखट आहे, याच्यामुळे याला रंग येतो आणि चव येते। इथे मी थोडासा सोडा टाकलेला आहे। पीठ भिजवतानाच आपण सोडा टाकायचा आहे, म्हणजे जेव्हा पीठ भिजतं ना तेव्हा खूप छान मुरतं ते आणि आपले पकोडे पण खूप छान फुलतात। इथे पाणी टाकून घ्यायचं आणि पाणी टाकल्यानंतर अगदी बेतानं पाणी टाकायचं आणि आपण एक घट्टसर बॅटर करायचं तयार। बघा, अशा प्रकारे आपण घट्टसर बॅटर तयार केलं, जे सरकन पडलं पाहिजे अशा प्रकारचं बॅटर आपलं तयार झालं आहे। इथे आपण आता गॅसवर तेल तापवायला ठेवणार आहोत, कारण पकोडे करण्यासाठी तेल छान तापणं फार गरजेचं आहे। थोडंसं पीठ सोडून बघायचं, जर पीठ वरती आलं, लगेच तळलं गेलं तर समजायचं की आपलं तेल चांगलं तापलेलं आहे। चांगला पकोडा तेव्हाच तयार होईल जेव्हा तेल चांगलं तापेल। आता आपण काय करायचं, एक एक पीस घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये योग पण असल्यामुळे तो अगदी सुटायला नको, सगळे पीस एकत्र नाही टाकत आहे। अशा प्रकारे आपण त्याला सगळ्या बाजूने कोटिंग करून घ्यायचं पीसला आणि मग तेलामध्ये तळायला टाकायचं। असे थोडे थोडे पीस करून आपण सगळं कोटिंग करून घ्यायचं। आता एकसारखं पीठ आपण हलवून घेतो इथे, म्हणजे आपल्याला सरकन पडणाऱ्या पिठामुळे काय होईल, त्याला कोटिंग खूप छान लागेल पकोड्याला आणि खूप सुरेख असे पकोडे तयार होतात। इथे आपण बघू शकतो की नेमका तळताना किती प्रमाणात तळायचं ते बघणं गरजेचं आहे। तर हे तळताना आपण गॅस मंद नाही ठेवायचं आहे, मध्यम आचेचं ठेवायचं आहे। एक तर पहिलंच आपलं तेल तापलं होतं, त्यामुळे मध्यम आचेचा जर गॅस असेल ना तर तेल एकसारखं तापलं जातं। जेव्हा आपण पकोडे टाकतो तेव्हा तेल थंड होतं, तेव्हा गॅसची फ्लेम मोठी असणं फार गरजेचं असतं, नाहीतर मग पकोडे नीट तळले जाणार नाहीत। म्हणून एकदा का पकोडे टाकून झाले की गॅस मग आपण मोठा करायचा आणि मग त्याच्यावर मोठ्या आचेवर चांगले पकोडे तळून घ्यायचे। एकसारखं आपल्याला हलवत राहणं गरजेचं आहे। फक्त 1 मिनिट पकोड्यांना सेट होऊ द्यायचं तेलामध्ये। 1 मिनिट चांगले सेट झाले की त्याच्यानंतर आपण त्याला पलटी करून घ्यायचं, हलवून एकदा दुसऱ्या बाजूला करून घ्यायचं। अशा प्रकारे आपले खूप छान फुलायला लागतात पकोडे, मस्त फुलतात। फक्त फुलताना काय होतं, आतमध्ये पाणी असतं ना, चरचर आवाज येतो, तडकतं, त्यामुळे ती काळजी घ्यायची की तळताना आपल्या अंगावर तेल उडायला नको, तेवढं एक लक्ष द्या। तळताना ही काळजी घ्यायची की अंगावर तेल उडणार नाही। आता आपल्या पकोड्यांचा रंग बदलायला लागलेला आहे, सुरेख असा रंग, गोल्डन कलर, सोनेरी रंग त्याला यायला लागलाय। असं आला की समजायचं की आता पकोडे तयार झालेत आणि काढून घ्यायचे खायला। तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे, एकसारखा रंग आलेले पकोडे आपले तयार झालेले आहेत। आता आपण वाव, केवढा भारी गरम गरम। तर आपण खाऊयात। एवढ्या आमचे अंडा पकोडे खूप यमी आहेत। तुम्हाला बघितली का आमची अंडा पकोड्याची रेसिपी? तर चला लवकर लाईक करा, चला आणि सपना
किचन चॅनलला पटकन सबस्क्राइब करा. तो चलो बाय.